डाळीची खिचडी बनवते आणि त्याचं लागणारं साहित्य दाखवते. हे तांदूळ आहेत, हे मी धुवून घेतले स्वच्छ. आणि हे 4 वाट्या तांदूळ आहेत. हे 4 वाट्या तांदूळ घेतले आहेत. आणि डाळ आहे, ही मसूरची डाळ 1 वाटी आहे. हे मुगाची डाळ 1 वाटी आहे, धुवून घेतले आहेत. हे मी 2 वाट्या डाळ घेतले आहेत ना, त्याच्यामुळे मी 4 वाट्या तांदूळ घेतले आहेत. आता तुम्ही समजा 2 वाट्या तांदूळ घेतले ना, तरी समजा ही अर्धी वाटी घ्यायची मसूरची डाळ आणि अर्धी वाटी मूगची डाळ घ्यायची. असं एकच डाळ घेतली तरी पण फरक नाही पडत, चालेल. पण मी 4 वाट्या घेतले आहेत म्हणून हे मी 2 वाट्या डाळी आहेत. आता त्याच्यासाठी आहे ना, हे मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे. हे अद्रक लसूण घेतले आहे 2 चमचा, 1 चमचा अद्रक आणि 1 चमचा लसूण. ही कोथिंबीर घेतली आहे. हे तेजपान आहे 2 आहे, हे कसं फोडणीसाठी. हे हिरवी मिरची 2 घेतले, 2 घ्यायची, ती पण अशी चिरून घ्यायची उभी अशी. आणि हे जिरं फोडणीसाठी आहे. हे 2-4 पानं आहेत ना, हे कढीपत्त्याची आहे, ती पण फोडणीसाठी घेतली आहे. हे मीठ आहे, हे हळद आहे, हे तेल आहे आणि हे टोमॅटो आहे. हे टोमॅटो आहे ना 3 घेतले आहेत मी. तर तुम्हाला अंदाज सांगितला आहे ना, 2 वाट्याचा प्रमाण डाळीचं सांगितलं आहे. 2 वाट्या भात असेल ना तांदूळ, तर 1 वाटी डाळ घ्यायची. म्हणजे तुम्ही 1 वाटी डाळ घेतली ना, तर अर्धी वाटी मसूरची, अर्धी वाटी मुगाची, असं घ्यायचं. म्हणजे अर्ध घ्यायचं. आता तांदूळ आहे ना, मी कुकरला लावणार आहे शिजायला भात. ह्याच्यामध्ये डाळी पण टाकायची आहे. आता तांदूळ टाकले आहेत कुकरमध्ये. ते डाळ ओतते. ते मूग डाळ आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे 2 मिरची चिरून ठेवले आहेत ना, ते टाकते. आणि 1 चमचा मिरची पावडर टाकायची. तर मी आता अर्धा टाकते, नंतर अर्धा टाकणार आहे. हे थोडं मीठ टाकते आधी, मग नंतर आपण चवीप्रमाणे टाकायचं. आता हळद टाकते. आता याच्यामध्ये ना भातापेक्षा पण जास्त पाणी ओतायचं आहे. म्हणजे आपण भाताला पाणी ठेवतो ना, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचा. आता याला मी शिट्टी नाही लावणार आहे, शिट्टी काढून आहे ना, हे डाळ शिजवून घेणार आहे, डाळ भात. हे बघा, हे मी पाणी किती ठेवलं आहे सांगते तुम्हाला. हे भात आहे ना, हे आता सर्व साहित्य टाकलं याच्यात, तांदूळ वगैरे. आता याचं पाणी दाखवते किती ठेवायचं ते अंदाजाने. हे बघा, हे बोटं आहेत ना आपली, हे तांदळामध्ये अशी टेकायची. आणि भाताला कसं एवढं 4 बोटं पाणी लागतो, असं 4 एवढी बोटं आहेत ना, एवढं भाताच्यावर पाणी लागतो आपल्याला भात बनवायचा असेल तर. आता असं खाली पण पाणी लागतो. पण या खिचडीला कसं ते पातळ बनवायचे ना, त्याच्यामुळे कसं हे याच्या भातापेक्षा जास्त पाणी लागतो. म्हणजे कसं, हे बघा पूर्ण माझी बोटं पूर्ण भिजले आहेत त्याच्यामध्ये. एवढं पाणी ठेवायचं जास्त. याचा भात मी कुकरला शिजायला लावला होता ना, डाळ भात, त्याला हे असं पाणी जास्त ठेवून ना, असं बनवायचं हे करून, असं घट्ट आला पाहिजे. म्हणजे आता आपल्याला खिचडी बनवायची ना त्याची, म्हणून याच्यापेक्षा पातळ पाहिजे. पण कुकर लहान आहे ना, त्याच्यामुळे ते एवढा झाला. पण कुकर लावल्यावर आहे ना, शिट्टी नाही लावायची, शिट्टी काढून टाकायची आणि आपला भात असा शिजवून घ्यायचा. आता मी गॅस पेटवला आहे आणि फ्राय पॅन ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकते. तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकते. आता त्याच्यामध्ये 1 चमचा आहे ना हे जिरं. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकते, बारीक घेते करून. त्यात कढीपत्ता टाकते, 4-5 पानं टाकायची. त्याच्यामध्ये टोमॅटो आहे 2-3 घेतलेली. हे चांगले टोमॅटो शिजेपर्यंत आहे ना 10 मिनटं लागतात. आता त्याच्यामध्ये आहे ना मी अर्धा चमचा मिरची पावडर टाकते. अर्धा चमचा त्याच्यात टाकली होती ना, आता याच्यामध्ये अशी अर्धा चमचा कमी टाकते. आता मी घरातला मसाला वापरलाय ना, कोकणी मसाला माझा. तर तुम्ही करताना आहे ना काय करायचं, मिरची पावडर असली ना तर धण्याची पावडर घ्यायची थोडी आणि गरम मसाला घ्यायचा आणि बनवायचं. आता हे बघा मस्त टोमॅटो वगैरे शिजलं आहे. त्या टोमॅटोला तेल पण सुटलं आहे बघा. म्हणजे कसं टोमॅटो झाला आहे, एक झाला आहे जीव. आता याच्यामध्ये आहे ना मी आता हे भात शिजवलं आहे ना खिचडी, ते आता त्याच्यामध्ये टाकते.
थोडी थोडी टाकून आहे ना अशी हलवून घ्यायची. अशी खिचडी आहे ना आपली अशी बनवायची पातळ घट्ट. आणि कसं भात आपलं तर जातं की शिजताना सुकला ना तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपण आणि मस्त गरगरीत करायचा. म्हणजे तुम्हाला आयडिया सांगते. मस्त असं गरगरीत अशी घट्ट अशी करायची खिचडी. म्हणजे कशी अशी पातळ घट्टच लागते अशी. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर अशी ढवळायची चांगली. आता याच्यामध्ये ही आपली कापलेली कोथिंबीर आहे ना ती टाकायची आणि परत ढवळायचं. आपली मस्त खिचडी तयार झालेली आहे. ती काय आता शिजवायची गरज नाही आहे. कुकरला भात लावताना आहे ना शिट्टी काढून ठेवायची साईडला. शिट्टी नाही लावायची कारण शिट्टी नाही ना वरती येतो सगळा भात. डाळ भात वरती येतो म्हणून. खिचडी आपली मस्त रेडी तयार झालेली आहे आणि छान पण झाली आहे. आणि अशीच तुम्ही पण बनवा. मी जसं प्रमाण सांगितलं आहे ना तसंच प्रमाण घ्या आणि तुम्ही करा. आणि मी आता ती तुम्हाला काढून दाखवते. गॅस बंद करते. डाळीची खिचडी एकदम मस्त तयार झाली आहे. छान झाली आहे. तुम्ही पण करून बघा.